नमस्कार मित्रांनो, मी तुमचा उद्योजक मित्र अजय शिंदे रिप्रेझेंट करतो मलबेरी ग्रुप ऑफ हॉटेल्स, सातारा, महाबळेश्वर, पंचगणी आणि भोर, पुणे. आज समोर काही आपण रॉ मटेरियल पाहत आहात. आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट गावरान रेसिपी पोपटी. तर चला पाहूया पोपटीमध्ये आपण कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स यूज करतो. सगळ्यात प्रथम पोपटीसाठी लागणार आहे हे म्हणजे हे मातीचं मडकं, की याला आपण म्हणू शकतो माठ. त्याचा बेस आहे. यानंतर सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे हा भांबुर्डीचा पाला. हा शक्यतो कोकण आणि महाबळेश्वरच्या काही परिसरामध्ये, अर्थातच म्हणू शकतो मलबेरी हॉटेलच्या परिसरामध्ये हा भांबुर्डीचा पाला आपल्याला सहजपणे उपलब्ध होतो. यासोबतच लागणार आहे आपल्याला केळीचे पान आणि मॅरिनेट केलेले चिकन. सो मॅरिनेशन मध्ये आपण काय वापरतो? मॅरिनेशन मध्ये आपण वापरतो भाजलेलं खोबरं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट. सोबतच वालपावटा, की जो आपणा सर्वांना माहितीच आहे. या नॉनव्हेज सोबतच थोडे आणखीन रंगतदार चव येण्यासाठी वापरतो आपण भरलेलं वांग. या वांग्यामध्ये जे आपण चिकनला मॅरिनेशन केलेलं आहे सेम बॅटर वांग्याला अधिक प्लस मध्ये कट करायचा आहे आणि तो यूज करायचा आहे. सोबतच काही बटाटे, पोटॅटोज. यामध्ये हळद, मीठ, लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला याची पावडर बनवून यामध्ये आपल्याला स्टफ करायचे आहे. थोडीशा चवीसाठी काही टोमॅटो, ऑनियन आणि गाजर. या इन्ग्रेडियंट सोबत सगळ्यात महत्वाचा बेस आहे तो म्हणजे जाडे मीठ, रॉक सॉल्ट आपण म्हणू शकतो, आणि ओवा. ओवा आणि रॉक सॉल्ट आपल्याला जे आहे ते लेअर साठी आपल्याला यूज करायचे आहे. आपण जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे हे साधारणतः अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. हे मॅरिनेशन केलेले चिकन आपल्याला केळीच्या पानामध्ये अशा प्रकारे पोटली बनवायची आहे जेणेकरून हे चिकन चांगल्या प्रकारे कुक होईल. सो आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. सोबतच एक महत्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे अंडी. सो चला तर मग पोपटी बनवण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे चिकन, पावटा, बटाटे, वांगी, अंडी, टोमॅटो, ऑनियन, गाजर, रॉक सॉल्ट आणि ओवा. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे हा भांबुर्डीचा पाला, की ज्याशिवाय पोपटी आपण एन्जॉय करू शकतच नाही. सो लेट्स गो. आता आपण बनवूया पोपटी. तर अशा प्रकारे हे मातीचा माठ आपण घेतलेला आहे. या माठामध्ये संपूर्ण आतमध्ये आपण आपला जो भांबरेचा पाला जो आहे हा पाला अशा प्रकारे साईडने लावलेला आहे पूर्णपणे. आपण हा पाहू शकतो. आता यामध्येच आपल्याला आपण जे चिकनची पोटली बनवलेली आहे, मॅरिनेशन केलं चिकनची पोटली, ही आपल्याला आता आतमध्ये सेट करायची आहे. बंद बंद हो काका. मीठ आणि ओवा घ्या. मीठ आणि ओवा. अशा प्रकारे आम्ही 3 किलो चिकन घेतलेलं आहे. 3 किलो चिकनला मॅरिनेशन करून आता यापुढे रॉक सॉल्ट, मीठ आणि हा ओवा थोडा आरोमासाठी आपण वरती स्प्रिंकल करणार आहोत. हा लेयर्स आपण बनवतोय आता. यानंतर पावटा, वाल पावटा आपण म्हणू शकतो, हा गावरान आहे. याचे आपण लेयर्स देणार आहोत. पुन्हा एकदा रॉक सॉल्ट. मिठाचं महत्वाचं काम आहे की आपण यामध्ये कसल्याही प्रकारचं तेल आणि पाणी वापरत नाही आहोत. मीठ जे आहे हे पाणी सोडायचं काम करणार आहे आणि ऑटोमॅटिकली आपलं सर्व आतलं जे मटेरियल आहे हे विदाऊट वॉटर आणि ऑइलने कुक होणार आहे. आता हे आपण आपले पोटॅटोज आतमध्ये लावून घेऊया. इव्हन ब्रिंजल ऑल्सो, वांगी. थोडे पुन्हा एकदा रॉक सॉल्ट, पुन्हा एकदा सॉल्ट, काही गाजर, टोमॅटोज, नेक्स्ट
कांदा, पाला, त्यानंतर आपण अंड्याचा लेअर, पाला टाकला, अंडा टाकायचा, पाला घ्या थोडा. अंडी जी आहेत ती सेफ राहण्यासाठी आपण थोडा पाला यामध्ये टाकूया, जेणेकरून अंडी व्यवस्थितपणे फिट होतील आणि ब्रेक होणार नाहीत. पूर्णपणे व्यवस्थित दाबून पॅक करतोय. पुन्हा एकदा यामध्ये मीठ, थोडा ओवा आणि अंडी. ही जी आहे ती कच्ची अंडी आहेत. भांबरुडीच्या पालाचा स्वाद एवढा अप्रतिम आहे की तो शिजल्यानंतर आहा क्या बात आहे. हा व्हिडिओमध्ये तुम्ही पोपटी एन्जॉय करू शकत नाहीये, मला कल्पना आहे याची. पण नक्की हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या घरी, तुमच्या गावाकडे, तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पोपटी बनवायचा प्रयत्न करा. आणि समजा तुमच्याकडे जर भांबरुडीचा पाला उपलब्ध होत नसेल तर आम्हाला फोन करा. मलबेरीमध्ये आम्ही आपल्या पोपटी बनवायची सोय करू. अशा प्रकारे आम्ही अंडी व्यवस्थित सेट केलेली आहेत. पुन्हा याच्यावरती काही वालपावटा, थोडेसे मीठ, जाडे मीठ, थोडा ओवा आणि ऍट द एंड नाव टाकलं मीठ, भरपूर मीठ टाकलं, भरपूर मीठ, खारट व्हायचं. आणि ऍट द एंड पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत शेवट, तो म्हणजे भांबुर्डीचा पाला. आता आपण हे प्रेस करू शकत नाही, हलक्या हाताने आपल्याला पूर्णपणे भांबुर्डीचा पाला आपल्याला भरायचा आहे, पूर्ण तोंडापर्यंत. आतमध्ये आपण भरले सगळं. तर अशा प्रकारे संपूर्ण आपण सगळ्यात बेसला खाली भांबरुडीचा पाला, त्याच्यावरती चिकनची पोटली, त्यानंतर पावट्यानंतर पुन्हा मीठ, ओवा, यानंतर त्याच्यावरती बटाटे, काही टोमॅटो, वांगी आणि बटाटे हे टाकल्यानंतर पुन्हा एकदा भांबरुडीच्या पाल्याचा लेअर आणि अंडी, मीठ, आणि अशा प्रकारे अंड्याच्या वरती शेवट हा आम्ही पूर्णपणे मटका जो आहे हा क्लोज केलेला आहे. याच्यावरती पुन्हा शेवटी थोडं मीठ आणि ओवा टाकलेला आहे स्वादासाठी आणि पाण्यासाठी. तर अशा प्रकारे हा आता आपला पोपटीचे 50% काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत हे कुक करण्यासाठी. पोपटीचं स्टफिंग पूर्ण रेडी झालेलं आहे. जाऊया आपण कॉटेजला पोपटी शिजवायला. थँक्यू. काका बाय. तर अशा प्रकारे आता आम्ही गेलेलो आहोत हे आमच्या मलबेरी कॉटेजमध्ये पोपटी शिजवण्यासाठी. चला तर मग जाऊया पोपटी शिजवायला. थँक्यू. चला चला जाऊया कॉटेजला. चला या. चला कॉटेजला. चला पोपटी खायला. तर शक्यतो पोपटी ही थंडीच्या दिवसामध्ये बनवली जाते. यामागचं बनवण्याचं कारण असं की आपल्या शरीरामध्ये असलेली थंडी ही पूर्ण घालवायचे काम पोपटी करते. आणि शक्यतो हा पोपटीचा मेनू आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला
आणि खायला मिळतो हा कोकण परिसरात, विशेषतः म्हणजे रायगड या जिल्ह्यामध्ये. तर याच ठिकाणी आपल्या कॉटेजच्या परिसरामध्ये आज आपण पोपटी शिजवणार आहोत. चला तर जाऊया पोपटी कुठे शिजवायचे त्या लोकेशनला. आपण आलेलो आहोत की या ठिकाणी की ज्या ठिकाणी आपण ही आपली पोपटी शिजवणार आहोत. हा जो समोर जो हा कुंडा दिसतोय, आपण दोन प्रकारे प्रयोग करू शकतो. आयदर आपण जमिनीमध्ये खड्डा घेऊ शकतो, नाहीतर हा जो आम्ही एक पाईप ठेवलेला आहे, ह्या पाईपच्या आतमध्ये आम्ही काही खाली पेपर्स वगैरे ठेवलेले आहेत, काही पाला ठेवलेला आहे आणि याच्यावरती हा जो माठ जो आहे, हा माठ आपण उपडा ठेवणार आहोत. ही जी बाजू आहे ही खाली ठेवणार आहोत आणि आपण आपली पोपटी शिजवणार आहोत. याच्या बाजूने आपण पूर्ण लाकडं लावणार आहोत. आता पूर्ण लाकडाने भरल्यानंतर कमीत कमी 30 ते 40 मिनिटं आपण पोपटी शिजवणार आहोत. पोपटी शिजली कशी हे ओळखण्यासाठी एक जो आपला भांबडीचा पाला जो आहे त्याला एक विशिष्ट प्रकारे वेगळा वास येतो आणि तो वास आल्यानंतर आपल्याला बरोबर समजतं की पोपटीच्या आतमध्ये असलेले अंडी, बटाटे, चिकन शिजलेलं आहे की नाही ते. पुढचा व्हिडिओ पाहूया आपण पुन्हा एकदा पोपटी शिजल्यानंतर. होतोय पोपटी शिजवायचं काम चालू झालं आहे. हे आपण आतमध्ये आपला माठ आहे आणि याच्यावरती मस्त अशी आग लागलेली आहे. साधारणतः आत्ता वाजलेले आहेत 7:45. 8:30 पर्यंत आपली पोपटी शिजेल अशी अपेक्षा आहे. आता आपल्याकडे आहेत 45 मिनिटं आणि 45 मिनिटांमध्ये आपण खेळणार आहोत त्या म्हणजे गाण्यांच्या भेंड्या. सुरुवात करूया आपले ज्येष्ठ नागरिक राजेंद्र काका बावळेकर यांच्यापासून. राजू दादा पाटील. राजू काका, एखादं तुमचं कॉलेज जीवनातलं गाणं होऊन जाऊ देत. म्हणा तुम्ही म्हणा, मी ऐकतो. भजन होते. भजन होत आहे का? चला मित्रांनो, अशा प्रकारे भांबरुडीचा पालाचं जो वरती आवरण होतं ते आपण आता जस्ट बाहेर काढलेलं आहे आणि आपण पाहू शकतो की संपूर्ण वाफा बाहेर पडतात आहेत आणि साधारणतः 45 मिनिटाच्या अथक परिश्रमानंतर आतमधले अंडी, वांगी, बटाटे, पावटा आणि चिकन हे शिजलेलं दिसत आहे. हा सुगंध तसा अप्रतिम येतोय. काका थांबा, आपण लगेच शॉर्टिंग करू. थांबा, शॉर्टिंग कर. थांबा, पलीकडे चिकन काढायचं. पाहू शकतो आपण हा लेग पीस अल्टिमेट असा शिजलेला आहे, खूप सुंदर. याला जो आपण मसाला आपण मॅरिनेट केलेला होता की ज्यामध्ये भाजलेलं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, त्याचं हे मॅरिनेशन होतं. सोबत थोडंसं मीठ आणि हा काही पावटा. अशा प्रकारे मस्त अशी पोपटी या ठिकाणी तयार झालेली आहे. आपण पाहू शकतो. वाव, ऑसम. आम्ही टेस्ट करतोय. बटाटा हा त्या चिकनच्या पीसपेक्षाही एकदम अल्टिमेट लागतोय. तर मित्रांनो, तुम्हालाही जर पोपटी बनवायची असेल तर अवश्य मलबेरीला भेट द्या. कॉन्टॅक्ट नंबर 9833859985. मलबेरी इन अँड कॉटेजेस, महाबळेश्वर. धन्यवाद.